पी हळद आणि हो गोरी हे जसं होत नाही तसंच हे 5-7 पदार्थ खा आणि आपलं ब्लड प्रेशर एकदम कमी करा असंही होत नाही. पण आहारात काही योग्य बदल केले तर आपलं ब्लड प्रेशर कमी होतं का? हो, होतं. त्याबद्दल आजचा व्हिडिओ आहे. पण त्याआधी आपण शारीरिक पातळीवर कुठल्या 2 गोष्टी आपलं ब्लड प्रेशर वाढवायला कारणीभूत ठरतात हे बघूयात. त्यामध्ये आपल्या हृदयाचा आकुंचन पावण्याचा जोर खूप जास्त वाढणे आणि आपल्या धमन्यांमधली लवचिकता कमी होणे. आणि ह्या दोन्ही गोष्टी होण्यासाठी एक महत्वाची गोष्ट कारणीभूत ठरते, ती म्हणजे शरीरामध्ये वाढणारा इन्शुलिन रेझिस्टन्स. म्हणजेच इन्शुलिनच्या कार्याला शरीरामध्ये अवरोध निर्माण होतो आणि त्याबरोबर स्ट्रेस हॉर्मोन्सही आपल्या शरीरात वाढतात. मग आता हा इन्शुलिन रेझिस्टन्स कसा कमी करायचा? त्यासाठी अगदी सोपा उपाय म्हणजे भात, पोळी, भाकरी म्हणजेच धान्यांपासून आणि तृणधान्यांपासून तयार होणारे सगळे जे पदार्थ आपल्या जेवणांमध्ये आहेत ते पदार्थ आहारातून जरा कमी करायचे. आता कमी करायचे म्हणजे काय? आपण समजा 2 पोळ्या किंवा 2 भाकऱ्या खात असू तर त्या हळूहळू कमी करत ते अर्ध्यावर आणायचे. मग पोट कसं भरणार? पोट भरण्यासाठी सोपा उपाय म्हणजे कच्चे पदार्थ ज्याच्यात काकडी आहे, टोमॅटो आहे, कांदा आहे, मुळा आहे, ह्या सगळ्या पदार्थांचं प्रमाण आपल्याला बऱ्याच अंशी वाढवावं लागतं. म्हणजे काय? जेवणाच्या ताटामध्ये निम्म तुम्ही सॅलड खा. सॅलड म्हणजे हे सगळे कच्चे पदार्थ खा आणि छान चवदार करून खा. त्याची छान कोशिंबीर करून खा, त्याच्यात दही घाला, त्याच्यात दाण्याचं कूट घाला, तीळ घाला आणि छान चविष्ट करून खा. तसंच तुम्ही मोड आलेले मूग किंवा मोड आलेली कडधान्य, त्याची उसळ, या गोष्टींनी पोट भरा. दही, ताक हे खा. पोळी, भात, भाकरी हे पदार्थ कमी करा. साखर, गूळ, मध आणि गोड जी ड्रायफ्रुट्स आहेत म्हणजे अंजीर, मनुका, बेदाणे, ह्या सगळ्यांपासून बनलेले पदार्थ सुद्धा आपल्याला कमी करायला पाहिजेत. आणि कमी करायचे म्हणजे काय? वाटीभर आपण जे खातो त्याच्याऐवजी 1 चमचाभर चवीपुरतं खा. त्याच्यानी इन्शुलिन रेझिस्टन्स कमी होऊ शकतो. या सगळ्यामुळे तुमचं वजनही कमी होऊ शकतं. आणि नुसतंच ब्लड प्रेशर असं नाही, ब्लड प्रेशर बरोबर आपल्याला माहिती आहे की डायबिटीस, हार्ट डिसीजेस हे सगळं येतं. या सगळ्या आरोग्याचे धोके या गोष्टीमुळे कमी होऊ शकतात. त्यामुळे इन्शुलिन रेझिस्टन्स कमी करणं हा आपला उद्देश असला पाहिजे. इन्शुलिन रेझिस्टन्समुळे दुसरी एक जी गोष्ट घडते ती म्हणजे आपल्या शरीरात सोडियम साठत जातं आणि सोडियम साठलं की त्याच्याबरोबर पाणी पण साठत जाणार आहे. त्यामुळे काय होतं की हृदयावर जास्त लोड यायला लागतं किंवा आपलं ब्लड व्हॉल्यूम वाढतं आणि ते ब्लड व्हॉल्यूम धमन्यांमध्ये फेकण्यासाठी हृदयाला खूप जोर लावून काम करावं लागतो आणि त्यामुळेही आपलं ब्लड प्रेशर वाढत जातं. इन्शुलिन रेझिस्टन्स कमी करायचंच आहे, पण त्याचबरोबर आपल्या आहारातलं सोडियम हे कमी करायचंय. सोडियम कमी करण्याबद्दल मी 2-3 व्हिडिओज बनवलेले आहेत. ते सगळे व्हिडिओज तुम्ही बघून घ्या. आणि त्यामध्ये मी अगदी सोपा उपाय सांगितला आहे की दिवसभरात सगळ्या प्रकारची मिठं म्हणजे सेंदेलोण, पादेलोण, आपलं पांढरं पाकिटात बंद मीठ हे सगळं मिळून एक चहाचा चमचा, सपाट चहाचा चमचापेक्षा जास्त माणशी म्हणजे दर दिवशी दर माणशी आपल्याला ह्याच्यापेक्षा जास्त खायचं नाहीये. आणि हे करणं आपल्याला सहज शक्य आहे. सोडियम कमी करण्याबरोबरच आपल्याला वाढवायचंय ते म्हणजे पोटॅशियम. आता पोटॅशियम वाढवायसाठी काय करायचं? त्यासाठी पण अगदी सोपा उपाय आहे. दिवसभरात आपल्याला आपल्या आहारात विविध रंगांची फळं, भाज्या, कच्च्या अशा आपल्याला वाढवायच्या आहेत. आणि असंही आपण करू शकतो की एखाद्या जेवणाच्या ऐवजी आपण चांगलं मोठा बाउल भरून छान चवदार फळं आणि कच्च्या भाज्या मिसळलेलं सॅलड खाऊ शकतो.
त्यामुळे कार्बोहायड्रेट्सही कमी होतील, वजनही कमी होईल आणि पोटॅशियमही जाईल. मग हे सॅलड किंवा ही कच्ची फळं भाज्या दिवसभरात एकूण किती खायचं, तर ते दिवसभरात साधारणपणे 400 ते 500 ग्रॅम म्हणजे अर्धा किलो खायला पाहिजे असं आम्ही सांगतो. आणि एक काकडी, एक गाजर, एक टोमॅटो, 2 फळं एवढं जरी खाल्लं तरी 500 ग्रॅम आपण सहजी खाऊ शकतो, अवघड नाहीये. म्हणजेच सोडियम कमी करायचं आणि पोटॅशियम वाढवायचं, यामुळेही आपलं ब्लड प्रेशर कमी येणार आहे. आता तिसरा जो घटक आपलं ब्लड प्रेशर वाढवायला कारणीभूत ठरतो तो म्हणजे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस आणि शरीरामध्ये वाढणारं इन्फ्लमेशन. आणि यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट जी कारणीभूत ठरते ते म्हणजे बाहेरचं प्रोसेस्ड आणि हायपर पॅलेटेबल अन्न. आता प्रोसेस्ड आणि हायपर पॅलेटेबल म्हणजे काय तेही आपण समजून घेऊयात. ज्या पदार्थावर अनेक अन्न प्रक्रिया केलेल्या असतात, ज्याच्यामध्ये फूड ॲडिटिव्स, फूड कलर्स, प्रिझर्वेटिव्स, इमल्सिफायर्स असे अनेक केमिकल्स मिसळलेले असतात, त्याला आम्ही प्रोसेस्ड फूड म्हणतो. हायपर पॅलेटेबल पदार्थ म्हणजे काय, की ज्याच्यामध्ये मीठ, साखर आणि तेल यांचं प्रमाण जास्त आहे, त्याच्याबरोबर फ्लेवरिंग एजंट्स आहेत आणि त्यामुळे ते चटकदार किंवा अगदी चमचमीत बनतात आणि ते आपल्याला खातच राहावेसे वाटतात. उदाहरणच घ्यायचं झालं तर एखादं चिप्सचं पाकिट घ्या. एक चिप आपण तोंडात टाकली की आपल्याला ते संपेस्तवर खातच राहावंसं वाटतं. रेस्टॉरंट्समध्ये मिळणारे किंवा पाकिटात मिळणारे हे जे सगळे बाहेरचे पदार्थ आहेत, हे आपल्या शरीरात ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस आणि इन्फ्लमेशन करत असतात आणि त्यामुळे आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये आतल्या बाजूनी पुटं चढतात, रक्तवाहिन्या चोक व्हायची किंवा बंद व्हायची शक्यता असते आणि त्यामुळे आपलं ब्लड प्रेशर वाढत जाऊ शकतं. बाहेरचे पदार्थ टाळणं आपल्याला सहजी शक्य आहे. घरीच तेच पदार्थ आपण घरी बनवले तर त्याच्यामध्ये आपण या गोष्टी, या केमिकल्स घालत नाही आणि तेच पदार्थ घरी बनवून खाल्ले तर ते आपल्या आरोग्याच्या दृष्टीने घातक नसतात. ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस आणि इन्फ्लमेशन वाढवण्यासाठी कारणीभूत ठरतात रिफाईंड खाद्यतेलं. या खाद्यतेलांमध्ये ओमेगा 6 फॅटी ॲसिडचं प्रमाण खूप जास्त असतं आणि ओमेगा 6 फॅटी ॲसिड जर ओमेगा 3 फॅटी ॲसिडच्या पेक्षा खूप जास्त झालं तर आपल्या धमन्यांमध्ये पुटं चढायला लागतात आणि धमन्या क्लॉग व्हायला लागतात किंवा बंद व्हायला लागतात आणि त्यामुळे आपलं ब्लड प्रेशर वाढतं. त्याच्यासाठी पहिली गोष्ट केली पाहिजे ती म्हणजे लाकडी घाण्यांवरची तेलं किंवा कोल्ड प्रेस्ड ऑइल्स आपल्याला वापरली पाहिजेत, पण ती सुद्धा प्रमाणाबाहेर वापरून उपयोगाचं नाही आहे. त्याचंही एक प्रमाण ठरलेलं आहे. दर दिवशी, दर माणशी 2 ते 3 चहाचे चमचे एवढंच आपण तेल खावं असं आम्ही सांगतो. म्हणजेच अगदी दर माणशी दर महिन्याला अर्धा लिटरपेक्षा जास्त तेल नको. म्हणजे 4 माणसांच्या घरामध्ये जास्तीत जास्त 2 पाकिटं तेल महिन्याला लागलं पाहिजे. खूप जास्त तेल आणि खूप जास्त मीठ खायची आपल्याला जी सवय आहे ती सवय हळूहळू बदलता येते. कमी तेलाची आणि कमी मिठाची आपल्याला सवय व्हायला लागते आणि त्यामुळे जो आपल्या आरोग्यात फरक पडतो त्यामुळेही आपल्याला आतून छान वाटायला लागतं. आता हे झालं खाद्यतेलांबद्दल, पण त्याच्याच बरोबर आपल्याला ओमेगा 3 फॅटी ॲसिडचं प्रमाण आपल्या आहारात वाढवता येतं का? ओमेगा 3 फॅटी ॲसिडचं प्रमाण वाढवण्यासाठी 3-4 गोष्टी खाव्यात हे आम्ही नेहमी सांगतो. त्यामध्ये आहे जवस किंवा अळशीचं बी. रोज 3 चमचे अळशीचं बी जर आपण चावून खाल्लं तर ते आपल्याला फायद्याचं असतं. ते मात्र चावून खावं लागतं किंवा मिक्सरमध्ये बारीक करून तुम्ही लगेचच्या लगेच खाल्लं तरीही चालतं. दुसरी गोष्ट म्हणजे अक्रोड. 4 अक्रोडाच्या बिया आपण रोज आहारात खाव्यात, त्याही योग्य असतात. आणि तिसरी गोष्ट म्हणजे
चिया सीड्स, एक 2-3 चमचे चिया सीड्स आपल्याला खाणं सहज शक्य आहे. मांसाहारी लोकांसाठी ट्यूना, मॅकरेल, साल्मन हे जे मासे आहेत हे खाता येतात. ते आपल्याकडे सहजी उपलब्ध नाहीयेत, पण ते जिथे ज्यांना उपलब्ध असतील आणि जे खाऊ शकतील त्यांनी ते खावेत. त्याच्याने सुद्धा ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स वाढू शकतात. कोल्ड प्रेस ऑइल वापरून आणि खाद्यतेलाचं प्रमाण कमी करून आपल्याला ओमेगा 6 फॅटी ॲसिडचं प्रमाण कमी करायचं आहे. आणि हे जे मी पदार्थ सांगितले ते पदार्थ वाढवून आपल्याला ओमेगा 3 फॅटी ॲसिडचं प्रमाण आपल्या आहारातलं वाढवायचं आहे आणि त्यामुळे ब्लड प्रेशर कमी व्हायला मदत होऊ शकते. असे काही पदार्थ आहेत का की ज्याच्यामुळे आपलं ब्लड प्रेशर कमी होऊ शकतं? हो, आहेत. त्या पदार्थांची मी त्यांच्या रंगाप्रमाणे वर्गवारी केलेली आहे आणि तुम्हाला गंमत वाटेल की हे सगळे पदार्थ आपल्या नेहमीच्या आहाराचा भाग आहे. ते थोडेसे वाढवले की आपलं ब्लड प्रेशर कमी व्हायला मदत होणार आहे. ते पदार्थ कुठले कुठले आहेत ते आपण आता बघूयात. लाल रंगाच्या पदार्थात बघा, बीट, डाळिंब, स्ट्रॉबेरी, रास्बेरी, चेरी, टोमॅटो हे सगळे पदार्थ ब्लड प्रेशर कमी करू शकतात आणि हे सहजी उपलब्ध आहेत. हे आपण खातही असतो. त्याचं प्रमाण थोडंसं आपल्याला वाढवायचं आहे. आता हिरव्या रंगाचे पदार्थ बघितले तर पालक, मेथी, राजगिरा, शेवगा हे सगळे पदार्थ आपल्याला ब्लड प्रेशर कमी करायला मदत करतात. आणि अजून 2 पदार्थ हल्ली आपल्याकडे उपलब्ध झालेले आहेत, ते म्हणजे केल आणि अरागुला. या 2 पालेभाज्यांमुळे सुद्धा आपलं ब्लड प्रेशर कमी होऊ शकतं आणि शक्यतो हे जर आपण कच्चं खाल्लं तर फारच उत्तम आहे. पांढऱ्या रंगांचे पदार्थ बघितले तर लसूण, राजगिऱ्याच्या लाह्या, दही, ओट्स, तीळ हे पदार्थ आपल्या आहारात आपण घेतले तर आपलं ब्लड प्रेशर कमी होऊ शकतं. विविध रंगांची कडधान्य आपल्या आहाराचा भाग आहे आणि ती कडधान्यही आपण वाढवली तरीही आपलं ब्लड प्रेशर कमी होऊ शकतं. उसळी, मोड आलेले मूग किंवा मोड आलेली मटकी हे आपण सगळं सहजी खाऊ शकतो. आणि हे सगळे पदार्थ आपल्याला सहजी उपलब्ध आहेत आणि आपल्या खाद्य संस्कृतीचा भाग आहेत. त्यामुळे हे आपण वाढवू शकतो. अवोकाडो आणि ऑलिव्ह हे 2 पदार्थही आता आपल्या आहारात हळूहळू शिरलेले आहेत आणि ते मस्त चवदार असतात आणि तेही आपण आपल्या आहारात आणू शकतो. सॅलड करून खा, त्याच्यात अवोकाडो घाला, त्याच्यावर छानपैकी ऑलिव्ह ऑइल घाला आणि आनंदाने खा, ज्याच्याने आपलं ब्लड प्रेशरही कमी होणार आहे, चवही आपल्याला चवीचंही खायला मिळणार आहे. एक गोष्ट मात्र जी आपल्या आहारात नाहीये ती तुम्हाला मी सांगणार आहे, ते म्हणजे जास्वंदाचा चहा. जास्वंदाच्या फुलांची पूडही आज बाजारात उपलब्ध आहे. ताजी फुलं असतील तर उत्तमच आहे. पाकळ्या तोडा, गरम पाण्यात घाला, रंग पाण्यात उतरेस्तवर थांबा आणि ते पाणी प्या. त्याच्याने ब्लड प्रेशर हे निश्चित कमी होऊ शकतं. आहार शैलीमध्ये बदल करून आपण आपलं ब्लड प्रेशर सहजी कमी करू शकतो. मग या आजच्या व्हिडिओतली माहिती तुम्ही निश्चित वापरा. ब्लड प्रेशर आहाराने कमी ठेवायचं बघा आणि योग्य आहार हेच औषध आहे असं जर आपण समजलो तर ब्लड प्रेशरसाठी गोळ्या औषधं घ्यायची वेळ येणार नाही किंवा जरी ती औषधं चालू असतील तरी ती औषधं कमी व्हायला मदत होऊ शकेल. आजच्या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला जरूर कळवा. तुमचे काही प्रश्न असतील तरीही मला विचारा. व्हिडिओच्या खाली कॉमेंट्स करायला विसरू नका आणि ही उपयुक्त माहिती आपल्या ओळखीपाळखीच्या सगळ्या लोकांना, मित्रमंडळींना, नातेवाईकांना कळवायलाही विसरू नका. अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा, म्हणजे ही सगळी माहिती सहजी तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. पुन्हा असंच पुढच्या व्हिडिओत भेटूयात. धन्यवाद.